नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आपण बघणार आहोत आईच्या हातचे पदार्थामधला दुसरा पदार्थ, माशाची आमटी। तर इथे आपण घेतला आहे पालू हा मासा। जर तुम्हाला दुसरे मासे उपलब्ध असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता। माशाची आमटी कशी केली यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जी बेल आयकॉन आहे त्यावर नक्की क्लिक करा। त्यामुळे आमच्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल आणि तुम्हाला एकही व्हिडिओ चुकणार नाही। धन्यवाद। आता आपण हे मासे स्वच्छ धुवून 2-3दा धुवून घेतलेले आहेत। आता आपण ह्याला मीठ लावून ठेवूया। आता आपण या माशांना मीठ लावून घेतलंय। आता हे बाजूला ठेवून आता आपण माशाच्या साराचं वाटप करूया। आता आपण साराचं वाटप करूया। यासाठी एक छोटा नारळ घेतलाय, हा छोटा नारळ, अर्धा कांदा, एक अर्धा इंच आलं आणि ह्याच म्हणजे आपल्याला तिखट हवं त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या। मी ते ह्या 12 मिरच्या घेतल्या आहेत, त्या मिरच्या तुकडे करून अशा टाकायच्या। ह्या 12 मिरच्या, नंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा धणे, 4-5 काळी मिरी, चिमूटभर बडीशेप, हे एवढं मिश्रण आधी वाटून घ्यायचं, कारण मिरची बारीक व्हायला पाहिजे। ही तिरफळ आपण नंतर शेवटी वाटायची आहेत, कारण जास्त वाटते तर त्याचा कडवटपणा येतो, म्हणून नंतर सगळं वाटप वाटून झालं की नंतर घालायचे आहेत। आता याच्यामध्ये धणे, मिरची आणि मी 4-5 मिरी आणि चिमूटभर बडीशेप आणि ही एवढी लिंबा एवढी चिंच आणि ह्या 6-7 लसणीच्या पाकळ्या हे पहिल्यांदा वाटून घेणार आहे। हे अर्धा इंच आलं घेतलंय, हे आलं आणि कांदा हे आधी वाटून घ्यायचं, कारण मिरची बारीक व्हायला पाहिजे, म्हणून हे सगळं आधी वाटून घ्यायचं आणि शेवटी नंतर हे बारीक झालं की नंतर मग खोबरं टाकायचं आहे। आता त्याच्यामध्ये पाणी घालूया आणि मिश्रण आपण एकदम बारीक वाटून घेऊया। आता ही मिरची बारीक वाटून झाली आहे। आता त्याच्यामध्ये खोबरं आणि हळद हे घालून परत वाटूया आपण। आता हे वाटप चांगलं वाटून झालेलं आहे। आता याच्यामध्ये तिरफळं 5-6 तिरफळं घेतली आहे, ही घालते आणि थोडा 1 मिनिटभर ते फिरवायचं, नंतर वाटप तयार। फोडणीसाठी हा अर्धा कांदा, आपण मगाशी अर्धा कांदा वाटपात टाकला आणि हा अर्धा कांदा लसणीच्या 4-5 पाकळ्या ठेचून घेतले, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग टाकायचं। तेल चांगलं गरम झालं आहे, आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा टाकूया, नंतर लसूण टाकायची, कांदा आणि लसूण टाकले। आता कढीपत्त्याची 5-6 पानं टाकायची आणि अर्धा चमचा हिंग चांगला काळा झालं की हे मिश्रण वाटपाचं। भाजलेलं आहे, लसूणही भाजले। आता आपण याच्यामध्ये वाटप घालूया। हवं तेवढं पातळ थोडं पाणी घालायचं। त्याच्यामध्ये वाटपामध्ये पाणी घालून पातळ केलेलं आहे। थोड्या वेळ ह्याला झाकण ठेवून उकळी काढूया। उकळी आली की नंतर मग मासे आणि मीठ घालून आणखी शिजवायचं। आता 5 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर त्याला चांगली उकळी आली आहे। आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं। माशांना आधी मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आधी थोडं मीठ घालून माशांना मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे एकदा धुवून घेतले ते मासे। आता आपण हे सगळे मासे या सारामध्ये सोडूया। मासे याच्यामध्ये सारामध्ये सोडले आहेत। आता आपण सावकाश त्याला ढवूया आणि परत त्याला 5 ते 7 मिनिटं याला
मासे शिजवून त्याला उकळी येऊ दे. आता माशाच्या आमटीला चांगली उकळी आली आहे. आता आपण आतमधला मासा बघूया शिजलाय का. हे बघा चांगला शिजलाय तो. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सार तयार आहे. आपल्याला भाताबरोबर किंवा भाकरीवर खायला हे सार तयार झालेलं आहे. तर आता झणझणीत असं मालवणी पद्धतीचं माशाचं सार तयार झालेलं आहे. हे बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तेव्हा अशाच चमचमीत व्हिडिओसाठी आमचा चॅनल खादाड नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी नक्की घेऊनच जाऊ. धन्यवाद.